माननीय समितदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात व आनंदात साजरा होत आहे। समाजहितासाठी नेहमीच सक्रिय राहणारे, सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढणारे, तरुणांमध्ये प्रेरणास्त्रोत ठरणारे समितदादा कदम यांनी आजवर आपल्या कार्यातून समाजात विशेष ठसा उमटवला आहे। त्यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य पक्षाने ग्रामीण भागातील प्रश्न, शेतकरी आणि कामगारांचे हक्क तसेच युवकांसाठी विविध उपक्रम राबवत उल्लेखनीय कामगिरी केली आहे। त्यांच्या कार्यामुळे पक्ष संघटनेला नवे बळ आणि दिशा मिळाली आहे। या विशेष दिवसाच्या निमित्ताने त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य व पुढील सामाजिक, राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत। शुभेच्छुक जनसुराज्य पक्ष।